वय वय ऐक पडता. थँक्यू. तर सुरुवात करूया. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादा सहगण ललिता श्रीविशाखान्वितंश्च. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी श्री राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे. हरि बोल. तर आज आपण कर्मयोग कर्मकांड याच्यावर थोडे डिस्कस करूया. तर एक भगवद्गीताचा श्लोक असा, चॅप्टर 18 वर्स नंबर 24. 18 चॅप्टर टेक्स्ट नंबर 24. यत्तु कामेप्सुना कर्म सहंकारेण सहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासं तद्राजसम् उदाहृतम्. यत्तु कामेप्सुना कर्म म्हणजे ऍक्शन परफॉर्म्ड with great effort by one seeking to gratify his senses and enacted from a sense of false ego. ह्याच्यात आता या श्लोकात जर आपण पाहिलंय, यत तू कामेप्सुना कर्म. कामेप्सुना कर्म जे आपण फळाची अपेक्षा करून करता. वर्क डन विथ फ्रुटिव्ह रिझल्ट. जे कर्म आपण करता ते फळाची अपेक्षा धरून करता, ते का म्हणता कामेप्सुना कर्म. स अहंकारेण अलॉंग विथ फॉल्स इगो, आपल्या अहंकाराने, अहंकार असून आपण जे कर्मामध्ये आपल्या केलेल्या कृत्यामध्ये आपलं अहंकार असता. म्हणजे हे कृत्य जे आपण केला, हे जे हवे कर्म केला ते माझ्या बुद्धीने आणि माझ्या मेहनतीने झाला. याचे जर सक्सेस झाला तर आपल्याला कशी फिलिंग असता की हे हवे केला माझ्या बुद्धीने आणि पूर्णतः माझ्या अहंकाराने हे साध्य झाला. ह्याच्यात अजून कोणाचं कॉन्ट्रीब्युशन ना, अजून कोणाची सहायता ना, हे कम्प्लिटली माझ्यामुळेच झाला. स अहंकारेण कामेप्सुन कर्म स अहंकारेण दुसरे. आणि तिसरे बहुलायासम. बहुलायासम म्हणजे विथ ग्रेट लेबर, खूप मेहनत घेऊन जे हवे हे कार्य केला. फॉर एक्झाम्पल, जर हवे की ते माझे करिअर बनायला एका पर्टिक्युलर फील्डमध्ये, हा ऍक्टिंग फील्डमध्ये जर हवे करिअर बनायला, तर लोक म्हणतात आय एम अ सेल्फ मेड ऍक्टर. मागा कोणी साथ दिली ना, मागा कोणी हेल्प केले ना, आय हॅव अ करिअर विच इज सेल्फ मेड. अहो स्वतःच्या मेहनतीने वर राहिला, असे जे लोक म्हणता, असे जी वृत्ती असा, ते का म्हणता राजसिक वृत्ती. वर्क डन इन द मोड ऑफ पॅशन. आता कर्म पाहिले तर आपले तीन प्रकारच्या कर्म
तीन प्रकारच्या सिच्युएशन मध्ये आपण कर्म करू शकता. एक मोड ऑफ पॅशन, राजसिक कर्म. दुसरे मोड ऑफ इग्नोरन्स, तामसिक कर्म. आणि तिसरे मोड ऑफ गुडनेस, सात्विक कर्म. तर हे आता आम्ही जे ऐकले श्लोका, चॅप्टर 18 मधलं 24 श्लोका. यत्तु कामेप्सुन कर्म सह अहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासम तद राजसम उदाहृतम. हे असा डिस्क्रिप्शन राजसिक कर्मचे, ज्यांना केलेल्या कृत्यामध्ये कामेप्सुन असता. कामेप्सुन म्हणजे जे हवे कर्मफळच्या अटॅचमेंटने काम केला, याचा जो रिझल्ट असा तो सगळं माकाच भेटून जाय, माकाच जाय या इच्छेने आणि स अहंकारेण, माझा अहंकार असा माझ्या केलेल्या कर्मामध्ये की हे जे कर्माचं सक्सेस असा ते माझ्यामुळेच असा, माझ्या बुद्धीने आणि पूर्णतः माझ्या प्रयासानेच हे कर्म सक्सेसफुल झाला. आणि तिसरे बहुलायासम म्हणजे खूप जास्त मेहनत घेऊन हवे हे कर्म संपन्न केला, हे कार्य संपन्न केला. तर हे तीन गुण असा ज्याच्याने आपले कर्म राजसिक जातात. स अहंकारेण बहुलायासम म्हणजे खूप जास्त मेहनत, लेबर वर्क. आणि कामेप्सुन कर्म म्हणजे आपल्या फ्रुटिव्ह रिझल्ट्सने आपले जे रिझल्ट येतले ते का आपण खूप अटॅच असा, हे माकाच जाय, कितेही जातले हे असेच जाऊंक जाय आणि हे माकाच जाय. फुल अटॅचमेंट फॉर द फ्रुटिव्ह रिझल्ट्स. हे तीन डिस्क्रिप्शन असा राजसिक कर्माचे. मोड ऑफ पॅशन, वर्क डन इन द मोड ऑफ पॅशन, राजसिक कर्माचे. तर हे एक राजसिक कर्म झाले. दुसरे असा तामसिक कर्म, इन द मोड ऑफ इग्नोरन्स, वर्क डन इन द मोड ऑफ इग्नोरन्स, तामसिक कर्म. त्याच 18 चॅप्टर मध्ये टेक्स्ट नंबर 25, अनुबंधम क्षयम हिंसाम अनपेक्ष्य च पौरुषम मोहादाराभ्यते कर्म यत्तत्तामसमुच्यते. यात तुम्ही पाहिले ते प्रभुपाद ट्रान्सलेशन दिता. श्रील प्रभुपाद म्हणता दॅट ऍक्शन परफॉर्म्ड इन इल्युजन, म्हणजे भ्रम मध्ये राहून जर तुमचे जे कृत्य करता तुम्ही, इन डिसरिगार्ड ऑफ स्क्रिप्चरल इंजंक्शन्स, म्हणजे शास्त्रांग मानत नसताना आपण जर कर्म करता, शास्त्र गृहित धरना, शास्त्रक इम्पॉर्टन्स दिना, शास्त्रक अजिबात मानना, शास्त्रांग आपल्या भागवतामांग, चैतन्य चरितामृतांग, भगवद्गीतांग बिलकुल मानना. आणि विदाउट कन्सर्न फॉर फ्युचर बॉन्डेज, म्हणजे पुढे त्याचे किती फळ माका भोगून लागतले ते विचार करत नसताना केलेलो कर्म. आणि फॉर व्हायलन्स और डिस्ट्रेस कॉज टू अदर्स, म्हणजे मजा केलेल्या कर्माने जर लोकांना त्रास जाता, जर परिस्थिती खराब जाता, हे गृहीत धरत नसताना, याची काळजी करत नसताना, लोकांच्या त्रासची आणि परिस्थितीची काळजी करत नसताना केलेलो कर्म इज सेट टू बी इन द मोड ऑफ इग्नोरन्स. हे तामसिक कर्म असा. द ऍक्शन परफॉर्म्ड इन इल्युजन, in disregard of scriptural injunctions, and without concern for future bondage or for violence or distress caused to others, is said to be in the mode of ignorance. तर हे आपण जेव्हा कर्म करता, जसे कोणाचे विचार करत नसताना, लोकांना त्रास देऊन, भगवद्गीता भागवतामाग मानत नसताना, स्वतःच्याच भ्रम मध्ये राहून जेव्हा आपण असे कर्म करता, तर तेका किती भोगून लागतात ते पण श्रील प्रभुपाद लिहिता परपोर्ट मध्ये श्रील प्रभुपाद लिहिता, वन हॅज टू गिव्ह अकाउंट ऑफ वन्स ऍक्शन टू द स्टेट और टू द एजंट्स ऑफ द सुप्रीम लॉर्ड कॉल्ड यमदूतास. तर हे असे जे कर्म करता त्यांका यमदूतांकडे त्यांचे हिशोब करून लागता कर्माचं.
यमदूत त्यांचे हिशोब करता कृष्णाच्या इन्स्ट्रक्शनवर, कृष्णाच्या इच्छेप्रमाणे यमदूत त्यांचे हिशोब करता. इरिस्पॉन्सिबल वर्क इज डिस्ट्रक्टिव्ह because it destroys the regulative principles of scriptural injunction. It is often based on violence and is distressing to other living entities. Such irresponsible work is carried out in the light of one's personal experience. This is called illusion. म्हणजे आपण जर चुकीचे काम करता, आपण जर तामसिक काम करता, राजसिक काम करता, तामसिक काम करता, सात्विक सोडून, सात्विक ना जर राजसिक आणि तामसिक काम करता, पण ते आपले विचार करून त्या गोष्टीचे असर जातलो आपल्यावर आणि परिस्थितीवर, आपल्या आजूबाजूच्या लोकांवर किती रिझल्ट येतलो त्याचा, हे विचार करत नसताना भ्रम मध्ये राहून काम करता. दिस इज कॉल्ड इल्युजन because we don't understand the result of our work, of irresponsible work carried out in one's personal experience. आपल्या कामाचे किती परिणाम जातलो हे आपल्या डोक्यात समजना, आपल्याक समजून येणार, कारण आपण भ्रम मध्ये असा. दिस इज कॉल्ड इल्युजन अँड ऑल सच इल्युजरी वर्क इज अ प्रोडक्ट ऑफ मोड ऑफ इग्नोरन्स. म्हणजे भ्रम मध्ये राहून जे सगळे चुका जाता ते सगळे तुझे आमचे तामसिक, आपले तामसिक नेचरमुळे जाता. मोड ऑफ इग्नोरन्स आपलं नेचर जाता, नेचर असता इग्नोरन्स मध्ये. लिव्हिंग एंटिटी, आपण जीव, बद्ध जीव इग्नोरन्स मध्ये असता, म्हणून हे असे कर्म जाता. आणि ह्याचे जे कर्माचे हिशोब असा ते स्वतः यमदूत येऊन यमदूतांकडे हिशोब देऊन लागतात. हे शिल प्रभुपाद परपोर्ट मध्ये व्यवस्थितपणे डिस्क्राईब केला. तर दोन टाईपचे कर्म आपले झाले, एक आशिल्ले राजसिक कर्म आणि हे दुसरे आशिल्ले तामसिक कर्म. तर हे जे वर्स असा, आता असा कर्म डन इन द मोड ऑफ गुडनेस. थर्ड फोरमोस्ट सात्विक कर्म. जर सात्विक कर्म चे डिस्क्रिप्शन आपल्याला भेटता 18 चॅप्टर वर्स 23 मध्ये. 23 मध्ये 23rd वर्स मध्ये 18 चॅप्टर म्हणता आता श्लोक. नियतम संगरहितम अराग द्वेषत कृतम अफल प्रेप्सुन कर्म यत्तत् सात्विकमुच्यते. नियतम, नियतम संगरहितम. नियतम म्हणजे रेग्युलेशन. प्रभुपाद म्हणता our life and our lifestyle should be properly regulated. Our sleep should be regulated. Our prasadam that we have should be regulated. Our lifestyle should be regulated. Not more than 6 hours of sleep required. At the most 7 hours. प्रभुपाद म्हणता आपले प्रसाद रेग्युलेशन मध्ये असून जाय. जे आपण पाहिले कुंभकर्ण, कुंभकर्णची लाईफस्टाईल कशी आशिल्ली, तो 6 महिने झोपतालो, 6 महिने जागतालो, परत 6 महिने न्हिदतालो, परत 6 महिने जागतालो. तर असे जे जीव असा जे 8 तास 12 तास पेक्षा जास्त झोपता, ते दिवसाचे 24 तास मधले अर्धे वेळ झोपण्यामध्ये होता, तर ते लोक कुंभकर्णच्या कॅटेगरीमध्ये येतात. अर्धो वेळ निजण्यामध्ये होता, अर्धो वेळ कामामध्ये होता, जागण्यामध्ये होता. तर दिस शुड बी रेग्युलेटेड. रेग्युलेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर अवर डिवोशनल ऍडव्हान्समेंट. एक गोष्ट आपण लक्षात धरूया की रेग्युलेशन, नियमितता, नियंत्रण, नियंत्रण, रेग्युलेशन हे आपल्या भक्तीमध्ये ऍडव्हान्समेंट करण्यासाठी आपल्या खूप गरजेचे असा. हे आपण फर्स्ट पार्ट असा हो टेक्स्ट 23 चा 18 चॅप्टर टेक्स्ट 23. नियतम, नियतम मागीर येता संगरहितम, विदाउट अटॅचमेंट.
आता जेन्ना आपल्याक कुठली फॉर एक्झाम्पल सेवा दिला, तर आपण ती अटॅचमेंट शिवाय करता, म्हणजे सेवा सक्सेसफुल जाण्यासाठी करता. सेवा संपन्न झाल्या मागीर त्याचे क्रेडिट आपल्याक भेटूंक जाय, तशी काय आपल्यात इच्छा नसता. जी सेवा आसा ती सेवा व्यवस्थित संपन्न जावंक जाय आणि त्या सेवाचे फळ आपल्या गुरु महाराजांक किंवा आपल्या शिक्षा गुरूंक भेटूंक जाय आणि ते लोक प्रसन्न जावंक जाय. या इच्छेने आपण जेन्ना करता तेन्ना अशें जाता की वी आर डुईंग द सेवा विदाउट अटॅचमेंट. सेवा डन विदाउट अटॅचमेंट, म्हणजे अटॅचमेंट शिवाय जेन्ना आपण सेवा करता ही अशी झाली सेवा. जेन्ना आपले तेजे फळ गुरु महाराजांक आणि म्हज्या शिक्षा गुरूंक भेटूंक जाय आणि ते प्रसन्न जावंक जाय आणि सेवा संपन्न जावंक जाय. सेवाचे क्रेडिट म्हाका ना भेटले तरी चलता, म्हाका नाका, पण सेवा जी म्हाका आसा म्हज्या हातात आसा ती संपन्न जावंक जाय. तेका म्हणटा विदाउट अटॅचमेंट, संगरहितम. दुसरे आसा अराग द्वेषतः, विदाउट लव ऑर हेट्रेड. तिसरो पार्ट पाहिलो या श्लोकाचो. नियतम संगरहितम अराग द्वेषतः. अराग द्वेषतः म्हणजे विदाउट लव ऑर हेट्रेड. तर विदाउट लव ऑर हेट्रेड म्हणजे आता फॉर एक्झाम्पल समजा म्हाका एक सेवा आसा, ते एक सेवा आसा ती सेवा म्हाका खूप आवडटा. तर हांव सकाळी उठलो, म्हणजे अर्धे 4-5 माळ केले आणि मॉर्निंग मध्येच माझी अर्धे चॅन्टिंग थांबवून हांव ती सेवा करून गेलो. तर इट इज लाईक आय एम सॅक्रिफायझिंग माय चॅन्टिंग, आय एम सॅक्रिफायझिंग माय मॉर्निंग प्रोग्राम. म्हणजे मॉर्निंग प्रोग्राम थांबप ना, म्हणजे मॉर्निंगचे चॅन्टिंग थांबप ना त्या सेवासाठी. तर जास्त प्रेम, जास्त एक्साइटमेंटने हांव ती सेवा करता, तर ते तशी करपाची चुकीची पद्धत आसा. जर म्हाका सेवामध्ये जास्त हांव इन्वॉल्ड आसा, जास्त एक्साइटमेंटने हांव सेवा करता, पण ती सेवा जावप, पण म्हजे चॅन्टिंग पण मोर इम्पॉर्टंट आसा. उठले की पहिले म्हजे जप, म्हजे रिडिंग, म्हजे जे बेसिक साधना आसा ती झाल्या मागीर हांव म्हजे सेवामध्ये इन्वॉल्व जावं शकता. अशें जेन्ना हांव करता तेन्ना हांव करता सेवा विदाउट लव, विदाउट बिंग अटॅच्ड. आणि सेवा विदाउट हेट्रेड म्हणजे आता समजा आपल्याक कुठली जेन्ना अशी सेवा भेटला जी आपल्याक आवडना, जशे चंदन घिसपाची सेवा आसा, ती चंदन घिसपाची सेवा मातशी डिफिकल्ट आसता. आता इथले आता चंदन यात्रा चालू आसा, सगळे डिवोटीज करता, पण रेग्युलरली जर चंदन घासपाची सेवा भेटली तर इथले थोडी डिफिकल्ट आसता, प्रिफर करना कोण. तर ती जशी सेवा म्हाका भेटला अशी, तर ती चंदन घासपाची सेवा आमचे हांगा एक ट्रेनिंग कोर्स आसा राधा गोपीनाथ मंदिर मध्ये. तर सकाळी 3:15 वाजता रिपोर्टिंग केल्या मागीर 4:20 ची तेजे ट्रेनिंग मध्ये जे बीटीएचे जो कोर्स करता तेंका सकाळी 4:20 चंदन घासपाची सेवा असता. तर ती सेवा मोस्टली कोण प्रिफर करना, कारण का ती डिफिकल्ट सेवा असता. तर अशी जर म्हाका सेवा भेटली तर ती सेवा हांव विदाउट हेट्रेड करूंक जाय, विदाउट अशे नेगेटिव्ह किंवा विदाउट म्हाका करपाचें ना, म्हाका भेटली तरी पण भेटला म्हणून करता, अशा वृत्तीने करप ना. सेवा भेटला, सेवा म्हज्यासाठी इम्पॉर्टंट आसा, म्हज्या भक्तीमध्ये प्रगतीसाठी इम्पॉर्टंट आसा आणि ही सेवा परफेक्ट जावंक जाय. म्हज्या सेवामुळे कोणाक दुसऱ्यांक डबल काम ना जावंक जाय, डबल त्रास ना जावंक जाय म्हज्या चुकीच्या कामामुळे. ह्या बेसिक गोष्टी म्हज्या सेवामध्ये हांवें फॉलो करूंक जाय. माझी सेवा म्हाका आवडता तरी पण आणि आवडना तरी पण. तर ह्याच्यामध्ये जे आसा आराग द्वेषतः, त्याचे अर्थ असे आसा की विदाउट लव ऑर हेट्रेड. म्हणजे म्हाका जर आवडती सेवा भेटली किंवा म्हाका आवडना ती सेवा भेटली, ती आवडती सेवा विदाउट ओव्हर एक्साइटमेंट, विदाउट लव
आणि आवडना ती सेवा विदाऊट हेट्रेड करपाची क्षमता म्हजी हांवें पाळूंक जाय, याचो असो अर्थ. आणि नियतम संगरहितम अराग द्वेषतः कृतम अफल प्रेप्सुन कर्म यत तत् सात्विकम उच्यते. द ऍक्शन विच इज रेग्युलेटेड, नियतम, नियतम म्हणजे नियमितपणाने केलेले, नियमित मात्रामध्ये केलेले ऍक्शन्स, अँड विच इज परफॉर्म्ड विदाउट अटॅचमेंट, फलाची काळजी करण्या विरुद्ध, म्हणजे फळांपासून, फळपासून अटॅचमेंट न बाळगता केलेले कर्म, विदाउट लव्ह ऑर हेट्रेड, आता आपण डिस्कस केले ते, अँड विदाउट डिझायर फॉर फ्रुटिव्ह रिझल्ट्स, इज सेड टू बी इन द मोड ऑफ गुडनेस, इज कर्म सात्विक कर्म. तर हे असे 3 प्रकारचे कर्म असा जे आपले वेगळे वेगळे सिच्युएशन्स मध्ये डिस्क्राईब जातात, वेगळे वेगळे सिच्युएशन्स डिस्क्राईब करतात. मोड ऑफ गुडनेस, सात्विक कर्म, मोड ऑफ इग्नोरन्स, तामसिक कर्म, मोड ऑफ पॅशन, राजसिक कर्म. त्याचे गुण पण आपण पळयले. राजसिकचे कितें आशिल्ले, कामेप्सुन बहुलायासम सह अहंकारेण. मागीर तामसिकचे कितें आशिल्ले, आणि सात्विकचे कितें आशिल्ले, नियमितम, नियमित, नियतम, रेग्युलेशन, मोस्ट इम्पॉर्टंट फॉर मोड ऑफ गुडनेस. आणि संगरहितम, विदाउट अटॅचमेंट टू फ्रुटिव्ह रिझल्ट्स, माझ्या फळांपासून अपेक्षा न धरता. आणि तिसरे अराग द्वेषतः, विदाउट लव्ह ऑर हेट्रेड फॉर माय सेवा. हे 3 क्वालिटीज आशिल्ले मोड ऑफ गुडनेसचे. तर एक हे 3 सिच्युएशन्स असतात ज्याच्यामध्ये आपण कर्म करता. तर जसे सिच्युएशन असतात त्याप्रमाणे वेगळे वेगळे हे 3 टाईप्सचे जे नेचर असा तो वयर येता. केन्ना आपण सकाळी लवकर उठून मंगल आरतीक वता तेन्ना आपले मोड ऑफ गुडनेस ऍक्टिव्ह असता. केन्ना आपण लेट पर्यंत, सकाळपर्यंत झोपता 12 पर्यंत, तेन्ना आपले मोड ऑफ इग्नोरन्स ऍक्टिव्ह असता. केन्ना आपण दिवसाचे खंयची सेवा किंवा आपले काम एकदम पॅशनेटली करता, एकदम इन्व्हॉल्व जाऊन करता, तेन्ना आपले मोड ऑफ पॅशन ऍक्टिव्ह असता. तर आपल्या नेचर प्रमाणे, आपल्या सिच्युएशन प्रमाणे, आपले जसे दिवस चलला त्याप्रमाणे, एन्व्हायरमेंट प्रमाणे आपले हे मोड ऑफ इग्नोरन्स, मोड ऑफ पॅशन आणि मोड ऑफ गुडनेस वयर येता, चेंज जात असता. तर हे 3 मोड झाले. तर एक प्रभुपाद म्हणता भागवतम मध्ये 7.14.3, एक मिनिट. श्रीमद भागवतम 7th कॅन्टो चॅप्टर 14 टेक्स्ट 3, त्याच्यामध्ये श्रील प्रभुपाद परपोर्ट मध्ये लिहिता, एक आपण शेअर करपाची इच्छा आशिल्ली माझी. द ह्युमन फॉर्म ऑफ लाईफ, नो 1 मिनिट. प्रभुपाद हांगा परपोर्ट मध्ये लिहिता, द ह्युमन फॉर्म ऑफ लाईफ इज मेंट फॉर लिबरेशन, but unfortunately, due to the influence of Kali Yuga, every day the Grahasthas are working hard like asses. Early in the morning, they rise and travel, even 100 miles away, to earn bread, especially in the Western countries. Srila Prabhupada जेंदा हांगा US मध्ये आशिल्ले तेन्ना थंयचे रियलायझेशन्स, थंयचे एन्व्हायरमेंट पळोवन श्रील प्रभुपाद सांगता की ते पळयताले की थंयचे लोक सकाळी 5 वाजता उठून ऑफिसाक वताले, ते रात्री 10 वाजेपर्यंत येताले. रात्री येता एकदम, याच्यात श्रील प्रभुपाद एक्सप्रेस करता. म्हणजे कितीतरी माइल्स ट्रॅव्हल करून ते सकाळी 5 वाजता उठून वताले
ते रात्री 10 वाजता येताले. 5 o'clock in the morning, go to offices and factories to earn their livelihood. People in Calcutta and Bombay also do this every day. They work very hard in the office or factory, and again they spend 3 or 4 hours in transportation returning home. Then they retire at 10 o'clock. म्हणजे रात्री 10 वाजता ते येता आणि झोपता आणि परत मागे दुसऱ्या दिवस सकाळी 5 वाजता उठून ऑफिसाक वता. This kind of hard labor is described in the Shastras as the life of pigs and stool eaters. हे प्रभुपाद म्हणता. नायम देहो देह भाजाम नरलोके कष्टान कामान अर्हते विद भुजाम ये. Of all living entities who have accepted material bodies in this world, one who has been awarded this human form should not work hard day and night simply for sense gratification. तर हे जे प्रभुपादने आगा भागवतम 7th कॅन्टो 14th चॅप्टर टेक्स्ट 3 याच्या परपोर्ट मध्ये शिल प्रभुपादने जे म्हणला की ते जेंदा पळयता गृहस्थ लोक सकाळी 5 वाजता उठून वता कितले तरी 2-3 तास ट्रॅव्हल करून काम करता रात्री 10 वाजता येता परत रात्री झोपल्या मागीर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून परत होता. तर असे हे कंटिन्युअसली काम करता जेंदा हे लोक ओव्हर मेहनत जास्त जी मेहनत असा ती फक्त सेन्स ग्रॅटिफिकेशन साठी मेहनत घेता. हे जीव जेंदा खाली सेन्स ग्रॅटिफिकेशन म्हणजे माझी लाईफस्टाईल चांगली जाऊंक जाय म्हाका चांगले फॅसिलिटीज भेटूंक जाय ह्याच्यासाठी खाली आपण इतली जास्त मेहनत करता. तर प्रभुपाद म्हणता की हे तुम्ही उच्च पिग्स आणि पिग्सचे जीवन जगता आणि विष्ठा खाल्ल्यासारखे जाता. हे स्टूल खाल्ल्यासारखे हे हे जीवन असा तुमचे जे सेन्स ग्रॅटिफिकेशन साठी इतली जास्त मेहनत करता. आता पुढे प्रभुपाद म्हणता वन मस्ट फाइंड सम टाइम फॉर हिअरिंग श्रीमद भागवतम and Bhagavad Gita. This is Vedic culture. One should work 8 hours at the most to earn his livelihood, and either in the afternoon or in the evening, a householder should associate with devotees to hear about the incarnations of Krishna and his activities, and thus be gradually liberated from the clutches of Maya. A householder, गृहस्थ असे 15-15, 17-17 तास काम करप ना ही लाईफस्टाईल विष्ठा खाल्ल्यासारखे असा टुकरांची लाईफस्टाईल असा अशी लाईफस्टाईल जगणे. 17 तास मेहनत कशासाठी खाली माझ्या सेन्स ग्रॅटिफिकेशन साठी माझ्या आयुष्याचे स्टँडर्ड वाढून जाय आणि माझी लाईफस्टाईल चांगली जाऊन जाय म्हाका चांगले घर चांगले गाडी आणि म्हाका चांगली बायको आणि माझे फॅमिली चांगली जाऊन जाय. फक्त या हेतूने इतली मेहनत करप म्हणजे डुकरांचे आयुष्य जगण्यासारखे असा. पण प्रभुपाद म्हणता हे करप ना तर किती करप. प्रभुपाद म्हणता दिवसातून 8 तास गृहस्थाने काम करप आणि संध्याकाळचा वेळ कृष्ण कथासाठी गृहस्थांनी वेळ काढपाच आहे. कृष्ण कथा कसे करप म्हणता भक्तांच्या असोसिएशन मध्ये येऊन. प्रभुपाद म्हणता भक्तांच्या असोसिएशन मध्ये येऊन कृष्ण कथा डिस्कस करपाचे आणि कृष्ण कथा ऐकपाचे हे गृहस्थांनी फॉलो करूंक जाय. रोज वेळ काढून जाय. ह्याच्याने किती जाता. प्रभुपाद म्हणता हळूहळू आपण मायाच्या तावडीतून सुटता. आता आपण आपले सिच्युएशन असे असा की आपण कम्प्लिटली मायाच्या हातात असा मायाच्या तावडीत असा आपलं गळो मायाच्या तावडीत असा मायाच्या हातात असा. तर आपण रोज कामापासून आपल्या रोजच्या जीवनापासून वेळ काढून भक्तांच्या संगतामध्ये येऊन कृष्ण कथा ऐकली कृष्ण कथा डिस्कस केले तर याच्याने किती जातले ती जी तावडी असा ती सुटली हळूहळू
मायाचे क्लचेस सुटले. वी विल बी फ्री फ्रॉम द क्लचेस ऑफ माया अँड वी विल ऍडव्हान्स टू कृष्णा. वी विल ऍडव्हान्स टू अवर इटर्नल होम, टू अवर गोलोका, द इटर्नल अबोर्ड ऑफ श्री कृष्णा, असे श्रील प्रभुपाद याच्यात म्हणता. 7th कॅन्टो चॅप्टर 14 वर्स 3, टेक्स्ट 3. तर आतापर्यंत असे आशिल्ले की आपण डिस्कस केले 3 प्रकारचे सिच्युएशन्स असता. मोड ऑफ गुडनेस म्हणजे सात्विक कर्म, मोड ऑफ पॅशन म्हणजे राजसिक कर्म, आणि मोड ऑफ इग्नोरन्स म्हणजे तामसिक कर्म. तर ह्याच्या मागीर प्रभुपादचे डिस्क्रिप्शन आपण पाहिले की कसे आपण आपली लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करूंक जाय आणि कृष्ण कथा रेग्युलरली कृष्ण कथाचे अमृत आपण घेऊंक जाय, ज्याच्याने आपण हळूहळू कृष्णाकडे ऍडव्हान्स जातले आणि मायापासून निघतले. तर हे जे 3 सिच्युएशन्स असा त्याच्या मागीर एक येता कर्मयोगा इन द मूड ऑफ कृष्णा कॉन्शियसनेस. मोड ऑफ इग्नोरन्स येता, मोड ऑफ पॅशन येता, मोड ऑफ गुडनेस येता. त्याच्या वयर येता मोड ऑफ ऍक्शन परफॉर्म्ड इन कृष्णा कॉन्शियसनेस, म्हणजे भगवंतांच्या प्रेमासाठी, भगवंतांच्या खुशीसाठी केलेले कर्म. एका म्हणता ऍक्शन इन द मोड ऑफ कृष्णा कॉन्शियसनेस, कर्मयोगा. योग म्हणजे किती? योग म्हणजे कनेक्शन, कनेक्शन टू द लॉर्ड. कोणाबरोबर कनेक्शन? कनेक्शन टू कृष्णा, कनेक्शन टू द लॉर्ड. हे जेंदा कनेक्ट कसे जातले? जेंदा आपण जे कर्म करता ते कृष्णाने जे सांगितला, भक्तांच्या गायडन्स मध्ये राहून कृष्णाच्या खुशीसाठी आपण जेंदा कर्म करता, आपल्या शास्त्रांबरोबर अलाइन जाऊन आपल्या शास्त्रांच्या इन्स्ट्रक्शन्स प्रमाणे आपण जेंदा कर्म करता, त्या कर्माने कृष्ण प्रसन्न जाता. कृष्ण जसे इन्स्ट्रक्शन दिता त्याप्रमाणे आपण कर्म करता, तेंदा तेका म्हणता ऍक्शन्स परफॉर्म्ड इन मोड ऑफ कृष्णा कॉन्शियसनेस, विच इज द मोस्ट हायेस्ट. त्या मोड मध्ये भक्त जेंदा कार्य करता, ते कार्य तो सुरुवातीपासून कृष्णा भावनामृत मध्ये राहूनच करता. तो कार्य ते कार्य जेंदा ते सुरुवात करता तेंदा तो त्याची वृत्ती अशी असता की माका ही सेवा भेटला भगवंतांच्या कृपेमुळे. तो जेंदा सेवा करता, ते जेंदा कार्य करता तेंदा त्याची मनस्थिती अशी असता की हाव हे कार्य करता भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी. आणि जेंदा ते कार्य संपन्न जाता तेंदा त्याचे रिझल्ट जे असता, जे फायनल रिझल्ट जे आयला ते तो ऑटोमॅटिकली भगवंतांकडेच अर्पित करता. कारण का? त्याच्या मनात मनस्थिती अशी असता की भगवंतांच्या आशीर्वादाने आणि गुरु आणि गौरांगाच्या आशीर्वादानेच म्हणजे हे कार्य संपन्न झाला. तर हे याच्या फलवर, याचे जे कर्मफल असा त्याच्यावर माझी काय हे ना, माझो काय हक्क ना, म्हणजे काय पात्रता ना. या कर्मफल गुरु महाराजांमुळेच भेटला आणि हे कर्मफल गुरु महाराजांनाच अर्पित करता आहोत, त्यांचेच असं आहे. त्या मनस्थितीने जेंदा एक भक्त करता कर्म, तेंदा तो कृष्णा कॉन्शियस कर्म म्हणून म्हटले जातात. ते सर्वात हायेस्ट असतात. जसे हनुमानजी असा, हनुमानजीने जसे त्यांचे आयुष्य असा, त्यांच्या आयुष्यात जे त्यांनी सेवा केला, त्यांच्या सेवामध्ये त्यांनी प्रत्येक वेळी मेन्शन केला. जेंदा ते रावणाच्या समोर उभे आशिल्ले, त्यांना बंदी बनयलेले, हनुमानजी स्वतःच्या इच्छेनुसार बंदी झाले आणि ते जेंदा रावणासमोर गेले, रावणाने हनुमानजीक विचारले तू कोण असा? हनुमानजीने म्हणले दासोहम कौशलेंद्रस्य, दासोहम कौशलेंद्रस्य, आय एम सर्वंट ऑफ लॉर्ड राम.
अशी हनुमानजीची आयडेंटिटी त्यांची ओळख दाखवली. त्यांचे स्वतःचे नाव न सांगले त्यांनी. ज्यांना नाव विचारले, आपल्या नाव विचारले तर आपण सांगता सो अँड सो पर्सन, मिस्टर सो अँड सो. हा, इनिशिएटेड नाव सांगता सो अँड सो. तर हनुमानजीने ज्यांचा त्यांना विचारले तू कोण असा, त्यांनी म्हणले हाव दासोहम कौसलेंद्रस्य, लॉर्ड रामचो सर्वंट असा. आणि त्यांनी ज्यांना त्यांची सेवा कंप्लीट केली, अख्खी लंका मध्ये हाहाकार मचायलो, अख्ख्या लंकाचे फुल पूर्णतः विध्वंस केलं. त्याच्या मागे त्यांनी जे फायनल वॉर्निंग दिली रावणाक, त्याच्यामध्ये पण म्हणले की हाव लॉर्ड रामचो एक सर्वंट असा, असे करोडो सर्वंट येता तुझ्यावर. तर एका सर्वंटने तुझी ही हालत केली, तर हे जे करोडो सर्वंट येतात ते मजापेक्षा करोडो पटीने जास्त ताकदवर असा, ते तुझी किती हालत करतले. असे लॉर्ड हनुमानजीने त्यांना पण सेवा कंप्लीट केल्या मागीर त्यांची मनस्थिती अशी आशिल्ली. तर असे आपली जे आपण आयुष्य जगता, आपण जी साधना करता, त्याच्यामध्ये आपल्याक जी सेवा मिळता, ती सेवा करताना आपली मनस्थिती अशी असून जाय की आपल्याक जी सेवा भेटता ती आपली पात्रता ना, आपल्या गुरु महाराजांच्या आयुष्य गुरु महाराजांच्या आशीर्वादाने, आपल्या शिक्षा गुरूंच्या आशीर्वादाने, भक्तांच्या आशीर्वादाने आपल्याक ही सेवा भेटला. जेंदा आपण ती सेवा करता तेंदा ती सेवा एकदम परफेक्टली जाऊंक जाय. तेंदा आपल्यामध्ये जी शक्ती आपण वापरता, आपले जे रिसोर्सेस आपण वापरता, ते सेवा करताना आपली मनस्थिती अशी असून जाय की भगवंतांच्या कृपेमुळे, गुरु महाराजांच्या कृपेमुळे, भक्तांच्या कृपेमुळे माका बुद्धी येता ही सेवा व्यवस्थित करपाची. हे तुम्ही पहिले एक श्लोक असा खंयचो 7 हांवें दिलेले 7.10 चॅप्टर 7 बीजम माम सर्वभूतानां चॅप्टर 7 टेक्स्ट 10 भगवद गीता. बीजम मामम सर्वभूतानां विधि पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धिमताम अस्मि तेजस्विनाम अहम. भगवंत म्हणता अर्जुनाक, ओ सन ऑफ पृथा, नो that I am the original seed of all existence. या सगळ्या ब्रह्मांडाचो कारण हाव असा. आय एम द सीड, मजातून आयला हे सगळे. आय एम द इंटेलिजन्स ऑफ द इंटेलिजंट, बुद्धिमताम बुद्धिमताम, बुद्धिमान लोकांमधली बुद्धी हाव असा, असे भगवंत म्हणता. अँड द प्रॉवेस ऑफ ऑल पॉवरफुल, जे सर्वात जास्त पॉवरफुल असा त्यांची पॉवर हाव असा, असे कृष्ण अर्जुनाक म्हणता. म्हणून जेंदा आपण सेवा करता ती सेवा एकदम परफेक्टली करूंक जाय. आणि ती परफेक्टली सेवा करताना अशी आपली बुद्धी असूंक जाय की आपल्याक जे ताकद मिळता, जे इंटेलिजन्स येता, ते सगळे भगवंतांच्या कृपेमुळेच येता. कारण का भगवंतच असा, भगवंत सांगता की आय एम द इंटेलिजन्स ऑफ द इंटेलिजंट, बुद्धिमताम, बुद्धिमान मधल्या बुद्धिमान मनुष्यामधली बुद्धी हाव असा. आय एम द तेजस ऑफ द तेजस्विनाम, म्हणजे सर्वात शक्तिशाली मनुष्यांमधली शक्ती हाव असा. तर ते लक्षात देऊन जेंदा आपण सेवा करता, तर अशी मनस्थिती असून जाय की भगवंतांमुळेच आपली सेवा जाता, गुरुच्या आशीर्वादामुळे, शिक्षा गुरुच्या आशीर्वादामुळे, भक्तांच्या आशीर्वादामुळेच आपली सेवा जाता. आणि ती सेवा जेंदा संपन्न जाता त्यांना ऑटोमॅटिकली आपले अशी मनस्थिती असून जाय की ह्याच्यात आपले काय कॉन्ट्रीब्युशन नशिल्ले, जे आपल्याक बुद्धी भेटली, जी आपल्याक शक्ती भेटली,
ती भगवंतांच्या गुरु महाराजांच्या भक्तांच्या आशीर्वादानेच भेटली. जी आपल्याक सेवा भेटली ती भगवंतांच्या गुरु महाराजांच्या भक्तांच्या आशीर्वादानेच भेटली. आणि जी सेवा संपन्न झाली म्हणून हे जे कर्मफळ असा ते भगवंतांचे भक्तांचे आणि गुरु महाराजांचेच असा. असे मनस्थितीने जेंदा आपण आपली साधना करता आपले आयुष्य जगता तेंदा हळूहळू आपण मायाच्या तावडीतून सुटता आणि कृष्णाच्या जवळ वता कृष्णा कॉन्शियसनेस मध्ये प्रगती जाता. थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्णा.